So लिहून घ्या. When a particle moves such that any two coordinates change with time, then the motion is said to be motion in a plane. So basically एक coordinate change में उपयोग नहीं, we need two coordinates to change, otherwise we cannot call it motion in a plane. So if we throw an object straight upwards, it will go up in straight line and then come back below. So only y coordinate is changing. So that will not be motion in a plane. That will be motion in one direction. But if we throw an object at an angle, असं करत जाऊन तो खाली येणार आहे. So if we form a coordinate system, both x and y coordinates will change. That means it will undergo motion in a plane. किंवा आपण एका थ्रेडला स्टोन बांधला and we keep on revolving it over our head. तर काय होतंय की vertical z direction is not changing, but x and y directions are changing. So motion in a plane, and so on. So these are examples of two-dimensional motion. आता वन डायमेन्शन मध्ये आपण काय बघितलंय की let's say velocity is in this direction, acceleration is in this direction. Velocity increase होणार का decrease? Increase. Positive acceleration, velocity will increase. Velocity अशी आहे, acceleration असं आहे, velocity will decrease. इथं काय होणार, velocity म्हणजे speed increase होणार आहे, magnitude increase होणार आहे. इथं magnitude decrease होणार. So speed, it will speed up, slow down. इथं पण speed up आणि इथं slow down. So these are examples of one-dimensional motion. आता what is one thing that you can observe between velocity and acceleration vector? कसे आहेत ते? सेम डायरेक्शनला आहेत किंवा ऑपोजिट डायरेक्शनला आहेत. सो दे आर ईदर पॅरलल और अँटी पॅरलल. पॅरलल म्हणजे सेम डायरेक्शनला, अँटी पॅरलल म्हणजे ऑपोजिट डायरेक्शनला. हा, वेक्टर्स. वेलोसिटी एक्सेलरेशन वेक्टर्स आहेत ना. सो दे आर ईदर पॅरलल और अँटी पॅरलल. त्यामुळे ह्या नेक्स्ट लाईनला हे नोट करा. ते कॉन्स्टंटली इंक्रीजिंग वेलोसिटी असते ना, म्हणजे डिस्टन्स बरोबर डिस्टन्सच्या प्रपोर्शनल टाइमला वेलोसिटी वाढत जाते, मग ती स्ट्रेट लाईन येते. वेलोसिटी डिस्प्लेसमेंट ग्राफ मध्ये तो नाही का घेऊ शकत आपण, कारण एक्स आणि वाय दोन्ही चेंजेस होते ना. नाही, पण
एक्स म्हणजे पोझिशन फक्त एक्स डायरेक्शन मध्ये चेंज होते ना. वाय कोऑर्डिनेट तू व्हेलॉसिटी पकडलेस. नाही डिस्टन्स टाइम ग्राफ. ओके, मग एक्स कोऑर्डिनेटला फक्त टाइमच आहे आणि वाय कोऑर्डिनेटला डिस्प्लेसमेंट आहे, पण ते डिस्प्लेसमेंट एकाच डायरेक्शन मध्ये. ग्राफ प्लॉट करताना तू एका ऍक्सिसवर टाइम ठेवलंयस, दुसऱ्या ऍक्सिसवर ते डिस्प्लेसमेंट ठेवलंयस, पण मोशन एकाच डायरेक्शनला होतं अजून पण. 2 डायमेन्शनल मोशनला तू बघू शकणार आहेस की मोशन कसा व्हायला लागलाय बिग टाइम. आणि जर तुला टाइम बरोबर 2 डायमेन्शनल मोशनचा ग्राफ काढायचा असेल तर तो 3D ग्राफ बनणार आहे, कारण का एका ऍक्सिसला टाइम पाहिजे आणि 2 ऍक्सिसला त्यांच्या पोझिशन पाहिजे, एक्स आणि वाय असं होणार. त्यामुळे तो काय आपल्याला नॉर्मली काढता येणार नाही ग्राफ. रेड पेन पाहिजे का? नाही. ओके, सो लिहा, if the velocity and acceleration vectors are parallel, if the velocity and acceleration vectors are parallel or anti-parallel, then motion कसा असणार आहे? 1 dimension. Then the motion will be 1D. Then the motion will be 180. खाली एक स्टार करून पॉइंट लिहा. The particle will always move in the direction of the velocity. म्हणजे आपल्याला सारखं कन्फ्युजन असतं नक्की कुठं पार्टिकल चाललाय. सो पार्टिकल इज ऑलवेज मुव्हिंग इन द डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी, not in the direction of acceleration. 1 dimensional मोशनला ऍक्सिलरेशनचं डायरेक्शन युजली सेम असते किंवा जस्ट ऑपोजिट डायरेक्शनला असते. 2 डायमेन्शनला कुठेतरी तिसरीकडेच असणार आहे. त्यामुळे जर पार्टिकल कुठं मूव्ह होतोय हे विचारलं तर वी विल ओनली रेफर टू व्हेलॉसिटी वेक्टर. ऍक्सिलरेशन विल नॉट मॅटर. म्हणजे समजा मी आता बॉल वरकडे फेकला, ऍक्सिलरेशन डाऊनवर्ड्सच आहे, पण बॉलची अशी ट्रॅजेक्टरी आहे. मग बॉलच्या व्हेलॉसिटीला ऍक्सिलरेशन इम्पॅक्ट करतोय, पण बॉल मूव्ह व्हेलॉसिटीच्या डायरेक्शनला होतोय, ऍक्सिलरेशनच्या डायरेक्शनला नाही. दॅट इज इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड. हो, खालच्या बाजूला येतोय, पण ऍक्युरेट डायरेक्शन ऑफ मुव्हमेंट ते वाय कॉम्पोनंटचं झालं ना, पण एक्स कॉम्पोनंट पण आहे, तेव्हा फक्त ऍक्सिलरेशन डायरेक्शन मॅटर करते. व्हेलॉसिटी चेंज होत जाणार आहे, डायरेक्शन पण चेंज होणार आहे. मग आता 2D मोशन कॉज काय करणार आहे? जर व्हेलॉसिटी ऍक्सिलरेशन वेक्टर पॅरलल होते किंवा अँटी पॅरलल होते, दॅट कॉस्ट 1 डायमेन्शनल मोशन. मग 2 डायमेन्शनल मोशनला कसं असलं पाहिजे त्यांचा अँगल? 0 to 180 degree. सो हेडिंग लिहा, कॉज ऑफ 2D मोशन. Cause of 2D motion. So let's say this is velocity vector.
सो आता बघा देर इज सम अँगल थीटा बिटवीन वेलॉसिटी अँड ऍक्सिलरेशन वेक्टर्स. So whenever there is some angle 0 less than theta less than 180 degree असं लिहा. Whenever there is some angle bracket मध्ये 0 less than theta less than 180 degree between the velocity and the acceleration vector, the particle will move in 2D. So this is the main point की acceleration आणि velocity vector, initial velocity vector ह्यांच्यामध्ये there has to be some angle. Otherwise two-dimensional motion होणार नाहीये. When we throw object upwards, acceleration is downwards, object is thrown upwards. So velocity acceleration vectors are anti-parallel. त्यामुळे one-dimensional motion आहे. When we throw objects downwards, velocity is downwards, acceleration downwards. Parallel आहे म्हणून one-dimensional motion आहे. पण जेव्हा आपण प्रोजेक्टाइल थ्रो करतो तेव्हा वी आर एट अन अँगल, ऍक्सिलरेशन इज डाऊनवर्ड्स, त्यामुळं थीटा इज नॉन झिरो नॉन 180 डिग्री, त्यामुळं मोशन 2 डायमेन्शनल. सो दिस इज द मेन रिझन बिहाइंड इट. सो आता ऍक्सिलरेशन आणि वेलॉसिटी यांच्यामध्ये सम अँगल थीटा आहे, तर आपण काय करणार, ऍक्सिलरेशनचे कॉम्पोनंट काढणार. वन कॉम्पोनंट अलॉंग द वेलॉसिटी, म्हणजे वेलॉसिटीच्या डायरेक्शन मध्ये किती कॉम्पोनंट आहे त्याला ए पॅरलल म्हणले. ते दोन उभ्या लाईन पॅरलल सिग्निफाय करतात. दॅट इज ए पॅरलल, और अनदर नेम इज ए टी टँजेन्शियल, आणि हे ए परपेंडिक्युलर और ए एन नॉर्मल. नॉर्मल म्हणजे परपेंडिक्युलर असते. सो आपण ऍक्सिलरेशन वेक्टरचे दोन कॉम्पोनंट बघणार आहे की एक अलॉंग द वेलॉसिटी आणि एक परपेंडिक्युलर टू द वेलॉसिटी. आणि मग आपण डिटरमाइन करणार की कोण मॅग्निट्यूड बदलते कोण डायरेक्शन बदलते. आता समजा ए एन किंवा ए परपेंडिक्युलर नसता, आपल्याकडे फक्त ए पॅरलल असता, काय झालं असतं, वन डायमेन्शनल मोशन झालं असतं. मॅग्निट्यूड वाढली असती, वेलॉसिटीची कमी झाली असती, नॉर्मल आहे तसं. सो ए पॅरलल विल बी रिस्पॉन्सिबल फॉर चेंज इन मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी, कारण का तो पॅरलल असणार आहे किंवा अँटी पॅरलल असणार आहे, आणि तो डायरेक्शन साठी असणार आहे. सो नेक्स्ट लाईनला लिहा. असं जेव्हा कर्व असतं ना आपल्या ग्राफ, मग हे परपेंडिक्युलर असणार आहे हा वाला खाली जॉईन केलेला, हा एक्स ऍक्सिस असेल, हा असेल, ह्या कर्व असं जातं म्हणजे इथं परपेंडिक्युलर आहे. काय वेलॉसिटी, वेलॉसिटी इथं आडवी असते. ही वेलॉसिटी नाही, ग्राफ कुठला आहे, एक्स ऍक्सिस वर काय आहे, वेलॉसिटी एक्स ऍक्सिस वर वेलॉसिटी काय करते, कुठला तरी ग्राफ होता तुम्ही टेबल प्रोसेसला घेतला तो तुम्ही आपण प्रोजेक्ट केला तिथं एक्स डायरेक्शन आणि वाय डायरेक्शन असतं, वेलॉसिटी टाइम ग्राफ नसतो. तो मला वाटलं ह्याच्यावर तसं नाही नाही, ही वेलॉसिटी जनरल वेक्टर दाखवला नाही. ओके, ए parallel acceleration or tangential acceleration. Parallel acceleration or tangential acceleration. It will change. काय करणार आहे चेंज, हे
Magnitude of the velocity. It will change magnitude of the velocity. Magnitude of the velocity. It will change magnitude of the velocity. Yes. ही प्रत्येक केस में सेम रहता है का वेगळा होत जातं? केस टू केस डिपेंड करतो. तोच नेक्स्ट पार्ट आहे की स्टडी कसा करायचा. एक आहे म्हणजे पहिलाच पॉइंट आहे की डायरेक्ट फॉर्म्युला नाही. ईच केस विल बी डिफरंट. Perpendicular or normal acceleration. So it will give rise. It will give rise to another component. It will give rise to another component of velocity. It will give rise to another component of velocity which will result in the change of direction of motion. Which will result in the change of direction of motion. It will give rise to It will give rise to another component of velocity which will result in change of direction of motion. कि परपेंडिक्युलर ऍक्सिलरेशन किंवा नॉर्मल ऍक्सिलरेशन डायरेक्शन चेंज करणार आहे वेलोसिटीचं. टँजेन्शियल और पॅरलल ऍक्सिलरेशन मॅग्निट्यूड चेंज करणार आहे. ओके. सर परपेंडिक्युलर ऍक्सिलरेशन आणि पॅरलल ऍक्सिलरेशन सेम असलं तर थीटा 45 हो. मॅग्निट्यूड सेम आहेत ना त्यांची. ओके. आता नेक्स्ट मेन हेडिंग आहे हाऊ टू स्टडी 2D मोशन. जो मेन आपला पर्पज आहे चॅप्टरचा. हाऊ टू स्टडी 2D मोशन. There is no ready-made formula. या की नंतर अभ्यास करताना काय एक फॉर्म्युला असतं तर बरं झालं असतं. ते दिसायला पाहिजे. देर इज नो रेडीमेड फॉर्म्युला. ईच केस युनिक आहे. फॉर्म्युला उडवते देर इज नो रेडीमेड फॉर्म्युला. ह्याच्यासाठी एक छान सिंपल सोल्युशन काढलंय. आपल्याला 1 डायमेन्शनल मोशन सॉल्व्ह करता येतो. मग 2 डायमेन्शन काय आहेत. एक या बाजूला एक या बाजूला. मोशनला डिवाइड करायचं. एक्स डायरेक्शन मधला एक मोशन, वाय डायरेक्शन एक मधला मोशन. एक्स डायरेक्शन इंडिपेंडेंटली सॉल्व्ह करता येते आपल्याला. वाय डायरेक्शन इंडिपेंडेंटली सॉल्व्ह करता येते. शेवटी रिझल्ट कंबाईन करायचे. हा एकदम सिंपल त्यांनी त्याच्यावरती ऑप्शन काढलेला आहे. ओके. सो नेक्स्ट ह्या लाईनला वी नीड टू resolve all parameters. We need to resolve all parameters into two independent components and apply
and apply rules of 1D motion on each of them independently. Ki both of them will not interfere with each other. त्यासाठी आपण या कॉम्पोनंट्सचं अँगल 90 डिग्री घेणार आहे. म्हणजे एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस फॉर सिम्प्लिसिटी की दे विल बी इंडिपेंडेंट, नॉट डिपेंडिंग अपॉन इच अदर. तेव्हा आता युनिफॉर्म ऍक्सिलरेशनला काय होणार? सो फॉर युनिफॉर्म ऍक्सिलरेशन एस काय असते? डिस्प्लेसमेंट असते. असं का? एस झालं एस एक्स आणि एस वाय. यू काय होणार? यू एक्स यू वाय. करेक्ट. व्ही एक्स व्ही वाय आणि ऍक्सिलरेशन ए एक्स ए वाय. सो बेसिकली प्रत्येकाचं कॉम्पोनंट काढून घ्यायचे एक्स आणि वाय डायरेक्शनचे आणि मग एक्स वाल्यांना एकत्र टीम करून घ्यायची, वाय वाल्यांची एकत्र टीम करायची आणि मॅचेस करायच्या. रिझल्ट काढायचा थोडक्यात जे काही येईल ते. सो एक्स डायरेक्शन साठी काय असणार आहे? व्ही एक्स इज इक्वल टू ux plus ax into t. sx is equal to uxt plus half ax t square आणि 2ax sx is equal to vx square minus ux square. फॉर्म्युले त्याच्यात फक्त x खाली आले. वाय डायरेक्शनला काय होणार? एक्सच्या जागी वाय येणार फक्त, बाकी काय नाही. आता दिस वॉज द केस फॉर युनिफॉर्म ऍक्सिलरेशन. पण सगळे ऍक्सिलरेशन युनिफॉर्म असतात का? सगळ्यांचं आवडतं कुठलं आहे? नॉन युनिफॉर्म ऍक्सिलरेशन. त्यावेळी हे सिंपल फॉर्म्युला यूज करू शकणार आपण. काय करायचं? डेरिव्हेटिव्ह काढायचा. हा सर ते विचारायचं होतं, ते मोशनशी समजतात ना, केव्हा डेरिव्हेटिव्ह वापरायचं आणि केव्हा इंटिग्रेशन वापरायचं? ते लिहून दिलंय की डिस्प्लेसमेंट असेल, वेलॉसिटी काढायचं असेल तर ओके, म्हणजे ते तुम्ही दिलेलं तसं म्हणून तर लिहून दिलं ते. ते सगळीकडेच वापरायचं ना सर. आणि या संडेच्या टेस्टमध्ये डेरिव्हेटिव्ह असणार. एखाद दुसऱ्या क्वेश्चनला वापरा. फक्त एखाद. मी तर सोडणार. का सोडणार? नाही करते. आता बरोबर यायलाच पाहिजे क्वेश्चन. ईशान माझ्या जवळ बस. सर आमच्या दोघींचं नाही. आता काय आहे? 3 इक्वेशन ऑफ मोशन आहेत. काय एक्स वाय लिहायचे फक्त, बाकी काय नाही. आता वेलॉसिटी इज डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स, सो dx by dt. Acceleration is dvx upon dt. आणि एक ऍक्सिलरेशनचा फॉर्म्युला लास्ट क्लासमध्ये आपण बघितलेला. काय आहे? काय होता?
आपल्याकडे भरपूर ग्राफ होते व्ही आणि एक्स चे ना, त्यामुळे त्याच्यासाठी फॉर्म्युला आलेला बघा, व्ही एक्स इंटू डी व्ही एक्स बाय डी एक्स. नाही काय आलेला की, सॉरी डी व्ही एक्स बाय डी टी, नाही डी व्ही एक्स बाय डी एक्स होता हा फॉर्म्युला आलेला बघा मागच्या लेक्चर मध्ये. बघा की ग्राफचे क्वेश्चन सॉल्व्ह केले आपण, त्याच्यात आलेला. चेन रूल वापरला आपण. fx into dx upon dt आहे. एफ डॅश असेल ना. हा f dash x ते आहे, बट हा वाला नाही. सम नंबर का मला पाठ नाही आता. f dash x v आहे. पण हे नाहीये सर. सांगतो की ते तोच फॉर्म्युला आहे, फक्त थोड्याशा वेगळ्या मेथडने लिहिलाय. ओके, नोट करून घ्या, तुम्हाला सांगतो ब्रीफली. काय हे लिहून झालं का? ते लिहून संपव की. काय होतं आपल्याला, v इज इक्वल टू एफ ऑफ एक्स होतं बरोबर. सो डी व्ही बाय डी टी केलं आपण, विच इज ॲक्सेलरेशन, इज एफ डॅश ऑफ एक्स ह्याचा डेरिव्हेटिव्ह इंटू चेन रूल न डी एक्स बाय डी टी. डी एक्स बाय डी टी म्हणजे वेलोसिटी, व्ही इंटू एफ डॅश ऑफ एक्स. हा रिझल्ट आपला आलेला. मग एफ डॅश ऑफ एक्स म्हणजे काय, स्लोप ऑफ द ग्राफ. मग इकडं व्ही आहे, इकडं एक्स आहे, मग त्याचा स्लोप डी व्ही बाय डी एक्स येणार ना. ह्यालाच एफ डॅशलाच वेगळी लिहायची मेथड आहे डी व्ही बाय डी एक्स. कारण का इफ वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स, एफ डॅश इज डी वाय बाय डी एक्स ना. तसंच व्ही काय एफ ऑफ एक्स, सो एफ डॅश विल बी डी व्ही बाय डी एक्स. सो तेच लिहायची वेगळी मेथड आहे, फक्त नोटेशन बदललंय, बाकी काय नाही. तिथं एवायच्या थर्ड फॉर्म्युला मध्ये हा वाय पाहिजे. डी वाय. हो. सो जर युनिफॉर्म ॲक्सेलरेशन असेल तर वरचे वापरायचे, नॉन युनिफॉर्म असेल तर डेरिव्हेटिव्ह काढत जायचे. आपण दोन मेजर गोष्टी शिकणार आहे या चॅप्टरमध्ये, प्रोजेक्टाईल मोशन आणि सर्क्युलर मोशन. प्रोजेक्टाईल मध्ये कॉन्स्टंट ॲक्सेलरेशन आहे, सर्क्युलर मध्ये कॉन्स्टंटली चेंज होणार आहे ॲक्सेलरेशन, नॉन युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. त्यामुळे प्रोजेक्टाईल मोशन मध्ये आपल्याला डेरिव्हेटिव्ह वापरायला लागणार नाही. विल नीड टू यूज इट इन सर्क्युलर मोशन. म्हणजे टेस्ट मध्ये पण नसणार ना डेरिव्हेटिव्ह. टेस्ट ह्याची नाहीच आहे. म्हणजे नेक्स्ट वीक काय नाही, या आठवड्यात सर्क्युलर मोशन संपतोय आपला. अरे नाही रे, प्रॅक्टिस पण करायला पाहिजे. बट सर म्हणजे नेक्स्ट वीकच्या टेस्ट मध्ये डेरिव्हेटिव्ह नसणार. असणार. प्रोजेक्टाईल आणि सर्क्युलर दोन्ही असणार ना. म्हणजे आपल्याला चॅप्टर संपतो. हळू काय, त्यांचं पोर्शन 7वा 8वा चॅप्टर चाललाय. शाळा मग शिकवायला इथं प्रॅक्टिस करायची की 3 दिवस आपण. आपल्याला मग 11वीच्या पोर्शनच्या फुल पोर्शन टेस्ट घ्यायच्या आहे, त्या कधी घेणार? जानेवारी मध्ये घ्यायच्या त्या. डिसेंबर पर्यंत पोर्शन संपलं की अजून 5 महिने.
अशी किती मोठे टेक्स्ट बुक आहेत ते? भरपूर मोठे मोठी होती त्याच्यापेक्षा. सर ह्या चॅप्टरचे पेजेस notes किती कमी आहेत. नोट्स हे काय लिहिताय की तुम्ही? म्हणजे तुम्ही नाही देणार. मी एक ऑब्झर्व केलं, तुम्हाला युनिट डायमेन्शन एररचे नोट दिले, तुमच्या सगळं डोक्यावरूनच गेलं. नाही नाही काय नाही, टेस्टला बघितलं की प्रताप तुमचा. सर फर्स्ट टेस्ट तर की चांगलं केलं की हो, पण मग मेन त्याच्यात काय होतं, नोट्स कधी दिले मी एररच्या पार्ट साठी दिले ना, एरर आणि सिग्निफिकंट फिगरला, आणि तेव्हा बघितलं तुम्ही किती छान केलं सगळ्यांनी सेकंड टेस्ट मध्ये. पीडीएफ सेंड करा. सर याची पीडीएफ सेंड करा. लास्ट इयरची आधीची पण आधीच्या लेक्चरची सगळ्याच चॅप्टरची पाठवा की सर. क्लासरूमला कोड द्या की. होय, ऍक्च्युली काय झालं ते मी श्रीतेज क्लासेस वरनं केलं तर ते रिस्ट्रिक्ट करते मला. तुमच्या सगळ्यांसाठी अकाउंट बनवायला पाहिजे, तुमच्या सगळ्यांसाठी 1000 रुपये महिन्याला घालायला पाहिजेत. ते काय मी घालणार नाही. आम्ही व्यवस्थित नाही. नाही, मला तुमच्याकडनं घ्यायला पाहिजेत ना. मग मी कशाला स्वतःचे घालू 1000 रुपये प्रत्येकासाठी? कुठं आणायचे एवढे पैसे मी? सर कुठं आणायची म्हणू शकत नाही तुम्ही. का? सारा मिळताय. मग त्यापेक्षा पर्सनल वरनं क्लासरूम क्रिएट करतो मी आणि शेअर करतो. म्हणजे तुझं शाळेत सगळं झालं. अरे तसं नाही, म्हणजे काय करतायत ते एका बुक साठी एक टीचर, म्हणजे फिजिक्स 1 साठी एक टीचर, फिजिक्स 2 साठी एक टीचर, केम 1 साठी एक टीचर. झाले तर मग उत्तर का देत नाही? ते बरोबर देते की मी. सर देते ना, देते मी. नाही देतेस चुकीचं उत्तर नाही. नाही सर मी करेक्ट देते ना. कधी कधी हा देते ना, पण ईशानपेक्षा जास्त देते. बस सर तुम्हीच सांगा कोणत्या. असू दे, पोर्शन पुढे जाऊ आपण दे. कॅमेरामध्ये बघू शकतो. पुढं सर हेडिंग correct कोण देते ते सांगा. ट्रॅजेक्टरी पास. बस. आता हा सारखा टॉपिक ना, ट्रॅजेक्टरी ऑफ मोशन, ट्रॅजेक्टरी ऑफ मोशन. सो म्हणजे काय? सो ह्या द पाथ ते हेडिंग होतं. द पाथ ट्रेस्ड, द पाथ ट्रेस्ड ही एक बुक भरत आली. होय. द पाथ ट्रेस्ड बाय एनी पार्टिकल, एक मिनिट. the path traced by any particle during its motion, the path traced by any particle during its motion is called its trajectory. Is called its trajectory. So basically एक ग्राफ क्रिएट होणार आहे, मग त्या ट्रॅजेक्टरी थ्रू पार्टिकल विल मूव्ह विथ टाइम. आणि 2D मोशन आहे, म्हणजे आपल्याला एक्स कोऑर्डिनेट वाय कोऑर्डिनेट असणार आहे आणि टाइमनं ऑब्जेक्ट मूव्ह होत असणार आहे. ओके, तर आता ही ट्रॅजेक्टरी फाइंड कशी करायची? कारण का काय आहे, आपल्याला काही गिवन इन्फॉर्मेशन असणार आहे अबाउट द मोशन, की प्रोजेक्टाइल मोशन आहे, मग वी विल हॅव अ कपल ऑफ थिंग्स दॅट वी नो. सर्क्युलर मोशन आहे, वी विल हॅव सम इन्फॉर्मेशन. तर व्हॉट वी हॅव टू डू इज, युजिंग दॅट इन्फॉर्मेशन वी विल हॅव टू फाइंड द ट्रॅजेक्टरी. त्या ट्रॅजेक्टरीला कधी कधी इक्वेशन ऑफ मोशन असं पण म्हणतात, किंवा इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी. तर ते फाइंड करायचे 2 स्टेप आहेत, 2 मेथड आहेत. मेथड एकच आहे, इट इज डिवायडेड इंटू 2 स्टेप्स. सो फर्स्ट स्टेप लिहा, एक्सप्रेस एक्स अँड वाय coordinates in terms of time t. सो 3 व्हेरिएबल असतात आपल्याकडं, एक्स वाय आणि टाइम. सो एक्सला टाइमच्या टर्म्स मध्ये करायचं, कारण की एक्स वाय इंडिपेंडंट आहेत, त्यांचं डायरेक्ट रिलेशन नाहीये. एक्सला टाइमच्या टर्म्स मध्ये करायचं, वायला टाइमच्या टर्म्स मध्ये करायचं. मग इक्वेशन काढताना आपल्याला एक्स आणि वाय मधले रिलेशन पाहिजे. मग काय करणार आपण, टाइमला उडवायचं. हा, टाइम एलिमिनेट करायचा.
दोन इक्वेशन मिळणार आहेत, एक एक्स आणि टीचं, एक वाय आणि टीचं. त्याच्यातून टाइम एलिमिनेट करायचं म्हणजे आपल्याला एक्स आणि वायचं रिलेशन मिळणार. सो दॅट विल बी द सेकंड स्टेप. एलिमिनेट टाइम to get the equation of the trajectory. Eliminate time to get the equation of the trajectory. ट्रॅजेक्टरी म्हणजे डिस्टन्स ट्रॅव्हल. नाही, पाथ काय ट्रॅव्हल केलं. सो बेसिकली पॅराबोला. so the dotted lines आहेत, that is the trajectory. समजा आता आपल्याला वेक्टर्स बघायचे असतील. लिंक सेंड करता फिजिक्स सगळ्या स्टेट बोर्डच्या टेक्स्टबुकच्या एंडला लिंक आहे त्याची, हो का? तिकडनंच घेतले. फक्त आयपॅड वरती ते बेटर वर्क करतं. तुला माहिती आहे? आता एंड पण पोचायचं ना. म्हणजे तो एसएससी बोर्डच्या टेक्स्टबुकचं वर लक्ष नाही देत, तर मी आन्सर करते ते काय आम्ही लक्ष देत theory-वर दिले गेले. एवढं काही नाही आहे. So, test वर आपण- बडबड नसते की ना क्लासमध्ये, तर ऐकवलं. समजा 45 डिग्री ठेवला, स्पीड वाढवला आपण, वेक्टर पण बघू शकतो. आता पूर्ण हॉरिझॉन्टल झाली वेलोसिटी, आता डाऊनवर्ड कॉम्पोनंट वाढत गेला. ऍक्सेलरेशन वेक्टर पाहिजे सर, असेल म्हणजे की, जेव्हा वरचा सगळ्यात हायस्ट पॉईंट पोहोचतं त्यानंतर खालती वेक्टर शिफ्ट होतात. हा, आता अपवर्ड डायरेक्शन आहे वेलॉसिटीची मूव्ह करायला. मग डाऊनवर्ड ऍक्सेलरेशन मग कमी कमी झाली, तिथं 0 झाली, मग आता खाली वाढत गेली वेलॉसिटी. म्हणजे दोन वेलॉसिटीज आहेत. एकच आहे, आपण दोन कॉम्पोनंट मध्ये डिवाइड केलं, एक्स आणि वाय. हा, हा, वेलॉसिटी एकच आहे, हा. पण आपल्याला स्टडी करायला सोपं जावं म्हणून एक्स डायरेक्शनला एक बाजू घेतली आणि वाय डायरेक्शनला एक घेतली. आणि तेव्हा आपण अनालाइज करायला आपल्याला सोपं जाणार, हम्म. कारण का डायरेक्टली करणं डिफिकल्ट आहे. आपल्याला 1D मोशन येतो व्यवस्थित करायला, म्हणून आपण 2 डायमेन्शनल मोशनला वी हॅव कन्वर्टेड इनटू 2 1 डायमेन्शनल मोशन. सो हे जे पिंक डॉटेड लाईन आहे, दॅट इज ट्रॅजेक्टरी. आता आपण येऊया प्रोजेक्टाईल मोशन कडे. सो बेसिक प्रोजेक्टाईल मोशन नोट करून घेऊया आणि मग उद्या डेरिव्हेशन्स करूया. काय सो या हेडिंग प्रोजेक्टाईल मोशन. एक मिनिट, चॅप्टरचं नाव पण आपण हे म्हणू शकतो ना, प्रोजेक्ट? नाही, नाही. मोशन इन अ प्लेन आहे ना. प्रोजेक्टाईल मोशन इज जस्ट वन पार्ट, दुसरा सर्क्युलर मोशन आहे. काय झालं? काही नाही. प्रोजेक्टाईल मोशन असू दे. कारण ते शॉर्टर होतं ना म्हणून. तुम्ही टायटलला प्रोजेक्टाईल. हो, कारण का ह्या शीट मध्ये आपण प्रोजेक्टाईल मोशन करणार आहे ना, या पेजचं हेडिंग दिलेलं ते. बर, when a particle is projected, when a particle is projected from a point at some angle, bracket मध्ये not equal to 90 degree, at some angle not equal to 90 degree to the horizontal, then the motion is known as projectile motion.
आता ऑफकोर्स फिजिक्स आहे, त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, ॲझम्पशन्स. काय काय आपण अज्युम करणार. सो लिहा ॲझम्पशन्स. पहिला सगळ्यात महत्वाचा, एअर रेजिस्टन्स विल बी निग्लेक्टेड. झिरो नाही, निग्लेक्ट केलं आहे एअर रेजिस्टन्स, पण आपण निग्लेक्ट केलं. एअर रेजिस्टन्स विल बी निग्लेक्टेड. आता प्रत्येक प्लॅनेटला की नाही देर इज समथिंग नोन एज एस्केप वेलॉसिटी. तुम्हाला नव्हतं ते 9th ला ग्रॅव्हिटेशनला, SSC ला 10th ला ग्रॅव्हिटेशन मध्ये आहे एस्केप वेलॉसिटी. सांग अंशुमन. बाहेर जातं का? मला reduce होतं ते. Reduce होतं ते. आता मी काय झालं reduce वरती? मी DC motor ला सांगत गेलो. नाही, समजू दे की. अगं, नव्हतं ते reduce होतं. हे होतं की आता काय आता sir? आता नावावरनं करा की समजा एखाद्या प्लॅनेटची एस्केप वेलॉसिटी म्हणजे त्या स्पीडनं जर ऑब्जेक्ट फेकला एस्केप. हा तर इट विल नेव्हर रिटर्न. Okay. So escape velocity is that velocity if with which an object is thrown, it will never come back to Earth. मग Earthची किती आहे? म्हणजे ते ऍटमॉस्फिअर तोडण्यासाठी ती वेलॉसिटी वरचं ऑर्बिट. मग Earthची किती आहे? Earthची 11.2 आहे. म्हणजे रॉकेट्स क्रॉस करतात. 11.2 किलोमीटर पर सेकंद. मग नाहीतर काय सगळेजण उडून गेले असते. नाही सर, म्हणजे रॉकेट्स वगैरे जास्त स्पीडने जातात. पण तुला एवढंच सो या सेकंड पॉइंट, वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन कशी असायला पाहिजे. आपल्याला परत ऑब्जेक्ट आणायचा ना अर्थवर. लेस दॅन 11. Less than escape velocity. Velocity of projection will be less than the escape velocity. काय झालं? Less than escape velocity. जास्त झालं की एकदा गेलं की गेलंच. मग म्हणजे ते इन्फायनाइट डिस्टन्स ट्रॅव्हल करणार. सो बेसिकली कसं होतंय वर्क एनर्जी मध्ये, इनिशियली इट हॅज सम कायनेटिक एनर्जी, इट गोज अप, कायनेटिक एनर्जी बिकम 0 आणि मग पोटेन्शियल एनर्जी वाढते, खाली येतं. आपण काय करतोय की इकडनं एवढ्या एनर्जीने त्याला फेकतोय की कधी त्याची कायनेटिक एनर्जी 0 होणारच नाही. म्हणजे ते स्पेसमध्ये ट्रॅव्हल करतच राहणार. इन्फिनिटीला जाणार ते. म्हणजे 11 किलोमीटर पर सेकंड ऑब्जेक्ट एक फेकला तर तो कधी रेस्टला जाणार. रॉकेट्स मग कसे रेस्ट करतात? आणि रॉकेट स्वतः कंट्रोल करतात ना. हा ऑब्जेक्ट म्हणजे असा स्टोन सारखा ऑब्जेक्ट आहे, फेकला की परत त्याच्याकडे काही कंट्रोल नाही. रॉकेट्स मध्ये तसं नसतं ना, दे कॅन चेंज द डायरेक्शन. प्रोपेलर्स असतात त्यांना. नाही, So third point एपिसोड yeah. होता ना, तेव्हा ती अशी बॉल फेकते आणि तिच्याकडे 0 ग्रॅव्हिटीची पॉवर असते ना, उडाल आकाशात. तुम्ही बघितलं ते इन्फिनिटी पर्यंत जाते. तू पहिल्या सीझन वरची. हा नाही, सेकंड सीझन चालू होतं. थर्ड पॉइंट, ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. Acceleration due to gravity, ब्रॅकेट मध्ये स्मॉल g. पाऊस आला काय? हा तिथे वरती इज कॉन्स्टंट. बुक बघ सरांकडे. डिव्हिजनला फारशी यायची नाहीस ना तू. Is constant throughout the motion. Is constant throughout the motion of the projectile. कसं असतंय की आपण हाईट वाढवली तर आपल्या डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ अर्थ इज इन्क्रीजिंग. म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी होतो, ऍक्सेलरेशन पण थोडंसं कमी होतंय. पण आपण अज्युम करतो की वी आर ऑपरेटिंग नियर बाय ग्राउंड, सो जी मध्ये काही चेंज होत नाही.
नाही तर सारखं सगळं कॉम्प्लिकेटेड होत बसेल. आपल्याला थोडी लाईफ तर सिम्पल पाहिजे, जास्त नाही, थोडीशी सिम्पल. 4th पॉइंट तेच आहे की प्रोजेक्टाईल इज नॉट थ्रोन टू हाय. प्रोजेक्टाईल इज नॉट थ्रोन टू हाय. आणि 5th पॉइंट, प्रोजेक्टाईल इज नॉट थ्रोन टू फार. जास्त उंच फेकायचं नाही, जास्त लांब फेकायचं नाही. बेसिकली जास्त काय डोक्याला कटकट करून घ्यायचं नाही आणि मोशन स्टडी करायचं. सो टुमॉरो काय काय कव्हर करायचं, रेकॉर्डिंग